मानवी संस्थेचे महिला ढोल ताशा पथक गणेशोत्सवासाठी सज्ज। या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थितात। नमस्तस्य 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 नमो नमः। मुळात स्त्री हीच शक्ती ऊर्जा आणि हीच ऊर्जा म्हणजे यशप्राप्तीचा मार्ग। आज प्रत्येक क्षेत्रात स्त्री शक्ती अग्रेसर आहे। स्त्री कधी आई म्हणून समोर येते, कधी बहिणीच्या रूपाने, कधी खंबीर पण कधी प्रेमळ पत्नीच्या रूपाने, तर कधी प्रिय सखीच्या। जीवनातील प्रत्येक पात्र ती तत्परतेने निभावते। प्रत्येक क्षेत्रात स्वतःला सिद्ध करत तिचा प्रवास चालू आहे। अशा एका महिला गटाचा प्रवास एका वेगळ्या क्षेत्रात अनुभवला मानिनी संस्थेच्या ढोलताशा पथकाला भेट देऊन। पथकात फक्त महिला, त्याही 35 पुढच्या। 4 वर्षांपासून जोमाने प्रवास, निथेट लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद। आपली मुलं जर पथकात जाऊन ढोलताशा वाजवू शकतात तर आपण का नाही, या विचाराने हे पथक सुरू केल्याचे पथकाच्या अध्यक्षा स्मिता इंदापूरकर सांगतात। एक ढोलवादक महिला तर सांगते की आधी घरातून प्रोत्साहन मिळत नसे, पण आमचा प्रवास पाहून चित्र पालटले आहे। विविध सांस्कृतिक कार्यक्रमात ढोल वाजवून या महिला कौतुकाची थाप मिळवतात। त्यातूनच विविध प्रकारे समाजकार्य साधण्याचाही प्रयत्न चालू असतो। आवडीतून यशाचा नि त्यातून समाजकार्य साधण्याचा प्रवास नि त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे मानिनी ढोलताशा पथक। हा गणेशोत्सव विविध प्रकारे साजरा केला जातो। लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला उत्सव हा विविध तऱ्हेने साजरा केला जातो। त्याचप्रमाणे आजकाल आपण पाहतो की विविध प्रकारे आणि विविध पथकांमध्ये ढोलताशा पथक असू देत किंवा मग विविध देखावे असू देत, विविध रूपाने आज गणपती बाप्पा आपल्या समोर येत असतो। तसेच पुरुष ज्या क्षेत्रात अग्रेसर आहेत त्या क्षेत्रात महिलाही अग्रेसर होत आहेत। महिलाही त्यांच्या खांद्याला खांदा लावून पुढे जाताना दिसत आहेत। ढोलताशा पथकांच्या बाबतीतही तीच गोष्ट आहे। आज अशाच महिला पथकाला, मानिनी पथकाला आपण भेट द्यायला आलोय, ज्या पथकाचं लिम्का रेकॉर्ड मध्ये नाव नोंदवलं गेलंय। अशा पथकाकडून आपणच जाणून घेऊया त्यांच्या प्रवासाची गोष्ट। होऊन आणि पूर्ण पुण्यामध्ये आता हे पहिल्यांदाच महिलांचं पथक वाजतंय। 4 वर्ष झाली आहे आता हे, 1, 2, 3 बरोबर हे 4th वर्ष आहे। 2011 साली आम्ही याची स्थापना केली आहे। अच्छा, आणि मला हे सांगा की महिलांचंच पथक अशी संकल्पना तुम्हाला कुठून मिळाली? काय झालं, आता पुण्यामध्ये किंवा एक ढोल ताशा हे एक पारंपरिक वाद्य आहे आणि ते खूप ठिकाणी जल्लोषपूर्ण त्याचं वादन होतं। पुण्यातच नाही तर आता पुण्याबाहेर देखील बरीच पथकं वाजतायत आणि त्याचा एक जोश निर्माण होतोय। तर आमची मुलं, आता माझं एज वाईज माझं आता वय आहे म्हणजे 40-45 उलटून गेलेली आहे, तर माझी मुलं पथक, आमच्या बऱ्याच अशा मैत्रिणी आहेत की आमची मुलं आता पथकात वाजवायला जातात। आणि त्याकडे एवढा स्कोप नव्हता की बाहेर जाऊन आपण पथकात वाजवू, रात्री 8-8 वाजता 9-9 वाजता घरी येऊ, कारण बंधन होती काही। पण मग असं वाटलं आता मुलं करतात तर आपण का नाही करू ना, म्हणून आम्ही एक प्रेरणा मला झाली की नाही आपण हे स्वतः चालू करू आणि महिलांना इन्क्लूड करू, त्यामुळे मग आम्ही मी हे पथक खरं चालू केलं। आणि मला हे सांगा की तुम्ही पथकामध्ये किती पासून किती वयोगटापर्यंत महिला तुमच्या पथकामध्ये आहेत? ओके, तसं बघितलं तर आपल्याकडे खरं म्हणजे 35+ म्हणजे 35 वयापासून जवळजवळ 65-70 वयापर्यंत महिला आपल्याकडे आहेत आणि त्या खूप एन्जॉय करतात, म्हणजे खूपच एन्जॉय करतात। खूप जणींनी मला असं सांगितलं की आमचा BP कमी झालाय आणि आम्हाला खूप फ्रेश वाटतंय। उलट घरच्यांचं असं म्हणणं की त्यांच्या तू जातीयस वाजवायला, तर कारण काय तर इथेही उत्साह असतो तो वाजवायचा नाही आणि मी बाहेर जाते म्हणजे मला घरच्यांचं पण केलं पाहिजे, माझी ती जबाबदारी आहे की मला घरचं, आणि ते करून इथे येऊन वाजवतात तर खूप छान उलट त्याला रिस्पॉन्स आहे आणि एनर्जेटिक वाटतं आणि जास्त फ्रेश मूडनी सगळ्या महिला वाजवतात। तुम्ही कुठल्या कुठल्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये तुमचे पथक तिथे जाऊन तुम्ही ढोल आणि ताशे वाजवलेले आहेत? मोस्टली आम्ही पहिली सुरुवात ही आमची अगदी जेव्हा आम्ही 2011 साली सुरुवात केली तेव्हा खरं म्हणजे आम्हालाच खूप भीती होती की अरे आपण इतक्या इथे जाऊन वाजवू शकू का, ही आम्हाला खरं खूप भीती होती। कारण आत्ताची पथकं आणि तरुणांमधला जोश हा शेवटी खूप आहे, एनर्जी आज 20 वर्षाचा आणि 45 वर्षाचा यामध्ये एजमध्ये फरक आहे, त्यामुळे ती एनर्जी पण खूप आहे। तर आम्हाला खूप भीती होती पण आम्ही जस्ट ट्रायल बेसवर आम्ही सुरुवात, आम्ही पहिल्या वर्षी कोणाकडूनही काही मानधन न घेता सगळीकडे मिरवणुका केल्या, दहीहंडीला वाजवलं, ग्राहक पेठ टिळक रोडची मिरवणूक आम्ही पहिल्या वर्षी केली आणि खरोखर आमच्या पाठीमागे एक नामवंत पथक वाजवत होतं। पण आम्हाला एवढा सुंदर अनुभव आला की लोक त्यांचं सोडून आमच्या इथे पाहत बसले, हे आम्हाला खरंच खूप, आणि ती जी मोठी थाप होती आमच्या पाठीवर ती आम्ही कधीच विसरू शकत नाही।
तुमचा लिमका बुक पर्यंतचा प्रवास मला जरा सांगा की ते अचीवमेंट कसं होतं तुमच्यासाठी? खूप छान होतं, कारण टप्प्याटप्प्याने शेवटी मूल जेव्हा जन्म झाल्यानंतर ते पहिल्यांदा पालथं पडतं, रांगतं, बसतं, असं टप्प्याटप्प्याने पुढे जातं. तर तीच आम्हाला आमच्या ह्याची ग्रोथ वाटली. म्हणजे आम्ही सुरुवातीला अगदी आम्हाला ताशावाला मिळाला नाही, स्टॅमिना कमी पडायचा. आज आणि महिलांचे अनेक प्रश्न, त्यामुळे कसं आहे की आज आता जर 20 जणींचा ग्रुप झाला, आज 10 झाल्या, उद्या 5 आल्या, असं करत आम्ही प्रॅक्टिस सातत्य ठेवलं. मग जसं जसं गोडी निर्माण होईल तशा जशा महिला येत गेल्या, आणि मग वेगवेगळ्या जेव्हा आम्ही मिरट म्हणजे आम्ही ठाण्याला वाजवलं, अलिबागला वाजवलं, आणि या ठिकठिकाणी आमची नोंद घेतली गेली. जेव्हा टिळक रोडवर वाजवलं तेव्हा असं एक निर्माण झालं की या कोण आहे बुवा हा ग्रुप की इतक्या जोशपूर्ण वाजवते. तेव्हा आमची ढोल ताशा महासंघाने आमची दखल घेतली आणि त्यांनी आमचा नंबर नोट केला आणि मला विचारलं की मॅडम तुमची मुलाखत घ्यायची, तुमच्याशी बोलायचे. आणि मग आम्ही त्यावेळेस तिथून मग वेगवेगळ्या पथकात वाजवून महाराष्ट्र शासनाने पुरस्कार दिला, तिथे वाजवलं. महिला तुमचे काय महिला आपले ह्याचे 8 मार्च महिला दिनाचे कार्यक्रम होतात, त्या ठिकाणी पण आम्ही वादन केलं. आणि मग असं तो आम्ही बऱ्याच ठिकाणी पोहोचलो. आणि महिलांचं हे पूर्ण 35+ महिलांचं हे पूर्ण महाराष्ट्रातलं पहिलं पथक असल्याने एक 2 वर्षापूर्वी साम मराठीने पण मुलाखत घेतली. मग हे सगळीकडे या 2-3 वर्षात खूप प्रसार झाला आणि मग आम्हाला पण इतका उत्साह झाला की मग गेल्या वर्षी म्हणजे 2013 साली 2 वर्षापूर्वी विवेकानंदांची 150वी जयंती होती, त्यानिमित्त SP कॉलेजवर 5000 ढोल वादन होणार होतं आणि त्यावेळेस आमच्या पथकाला तिथे सहभाग मिळाला. महिलांचं पथक म्हणून विशेष आमची दखल घेतली गेली आणि आम्हाला त्या ठिकाणी सहभाग मिळाला. तिथं जे वाजवलं आम्ही त्या ह्याच्या शिवमणीबरोबर ते वादन झालं आमचं आणि तिथून ते आमचं लिमका वर्ल्ड बुकमध्ये त्या कार्यक्रमाची नोंद केली गेली. त्याच्यातच आम्हाला खूप आनंद आणि समाधान मिळालं. जसं तुम्ही सांगितलं की 35 वयोगटापुढच्या महिला यात समाविष्ट आहेत, तर मग त्या दृष्टीने की गृहिणी असतील काही जणी किंवा मग त्यांना त्यातून कसे प्रॉब्लेम्स येतात आणि तरी सुद्धा इथे वेळ देऊन तितकंच पॅशनेटली ते सगळं करणं कसं जमतं? अगदी नक्कीच, मला असं वाटतं माझ्यापेक्षा माझ्या या मैत्रिणी आहेत त्या खूप छान त्याचं उत्तर देतील की त्यांना कसं वाटलंय. कारण माझ्यातला हा उत्साह होता की नाही नाही माझी मुलं जात आहेत, मला हे करायचं आणि शेवटी एक जिद्द असायला लागते. तर त्या पद्धतीने ती माझ्यामध्ये होती आणि महिलांना खरोखरीच मी जे मगाशी म्हटलं की येताना करून सगळं आवरून येणार, संध्याकाळी जाताना गेल्यानंतर नाही नाही मला लगेच माझं करायचं, तू कुठे गेली होती हिंडायला असं न म्हणता लगेच पटपट स्वयंपाक करणार, उलट घरातलंही सगळं छान रुटीन चालवतं. आणि बेसिकली ज्यांचे मेडिकली प्रॉब्लेम होते, कारण या एजला मेनोपॉजचा प्रॉब्लेम असतो किंवा इतर बरंच फ्रस्ट्रेशन असतं, पण त्या ह्याच्यात उलट मोकळ्या झाल्या महिला की मला कुठेतरी एक छान ग्रुप मिळाला आणि मला एक आनंद मिळतोय, या खूप महिला अगदी यामध्ये समाधानी आणि आनंदी आहेत. इथून पुढे तुम्ही कुठली संकल्पना घेऊन हा ग्रुप पुढे न्याल? नाही, आता यावर आम्ही थोडंसं या माध्यमातून काय करतो की सामाजिक उपक्रम बरेचसे घेतो, किंवा आता जिथे आम्ही वाजवतो इथे सगळी ही वस्तीवरची बांधकाम वस्तीवरची मुलं झोपडे आहेत इथे, मग ती बांधकाम वस्तीवरची जी घरं आहेत त्या मुलांना मग त्या पद्धतीने खाऊ देणे, खेळणी वाटप करणे, की अशा काहीतरी की बोध चाललं समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो. तर यातून तो एक उपक्रम आम्ही असा दरवर्षी साध्य करतो. आता दहीहंडी निमित्ताने आम्ही ते करणारच आहोत की या मुलांना खाऊ आणि कपडे वाटप आम्ही या ठिकाणी करणार आहोत. तर उत्तरोत्तर असं आहे की मला असं वाटतं की या महिलांना आनंद मिळण्यासाठी असं तुमच्यासारख्यांनी जर आम्हाला सपोर्ट केला आणि मोठ्या व्यक्तींनी सपोर्ट केला तर निश्चितपणे त्याला आम्हाला आमच्याकडून म्हणजे आम्ही जेवढं आम्हाला जमेल तेवढं वादनाचं कार्य करू आणि जेवढं वरपर्यंत जाता येईल तेवढं निश्चित आम्ही जाऊ. माझं नाव शुभांगी राऊत आहे आणि सर्व स्त्रियांना प्रोत्साहन दिलं जातं, आत्मविश्वास वाढतो आणि आम्ही निखळ आनंद घेतो, मजा करतो इथे आणि लेडीज आहेत खूप छान. खरं तर सांगू का, हे ढोल ताशा वगैरे आम्ही जेव्हा बघायला जातो ना मिरवणुकीत दरवर्षी पुण्याच्या, तेव्हा असं वाटायचं की आपण पण हे वाजवलं पाहिजे. पण इतक्या वर्ष इथं सिंहगड रोडला अशी प्रॅक्टिस कुठंच नव्हती, त्यासाठी सिटीत जाणं जमत नव्हतं, कारण घर सांभाळून एवढ्या लांब सिटीत जाऊन प्रॅक्टिस करणं शक्यच नाही. आणि जेव्हा आम्हाला हे कळलं की माणिनी हे ढोल ताशा पथक सुरू केले आणि ते माझ्या घराच्या जवळ आहे, तेव्हा आम्ही घरच्यांशी बोललो, घरच्यांनी थोडंसं बघितलं की बघा तुम्हाला जमतंय का नाही वगैरे, पण मग आम्ही आलो इथं बघितलं जमतंय का, आणि मग मुलांनाही वाटलं की अरे आपण वाजवतो मग आपली आईनी पण वाजवायला पाहिजे, शिकली तर तिलाही छान वाटेल, आपल्यासारखं आपल्यालाही आनंद वाटेल की
मी सांगू शकतो ना की माझी आई सुद्धा कुठल्या तरी पथकात वाजवती वगैरे. आणि मग आता आम्ही घरातलं म्हणजे सकाळी मुलांचं सगळं आवरून आता आम्ही स्वयंपाक वगैरे सगळं करून अगदी आनंदाने इथे येतो की कुणी घरनी कंप्लेंट नाही करायला पाहिजे की ह्या वाजवायला जातात मग घरचं काही करत नाही वगैरे असं काही होत नाही. कारण आम्ही सगळं उरकून इथे येतो कारण तेवढा जोश आणि आनंद आम्हाला इथं आल्यावर मिळतो. आणि इथल्या ग्रुपने आम्हाला खूप काही दिलेलं आहे. एक तर वाजवण्याची संधी जी महिलांना अशी कोणीच देत नाही वाजवायला. आणि एवढ्या आफ्टर 35 फार कमी लोक बायकांना असा चान्स मिळतो की असं काहीतरी करायचा. आणि इथं आल्यावर खूप छान मैत्रिणी मिळाल्या, हा ग्रुप मिळाला आणि ह्याच्यातनं सोशल वर्क पण करायला आम्हाला मिळतं. त्यामुळे तर जिद्दीने सुरू केलेलं एक ढोल ताशा पथक आज समाजकार्याकडे कशी वाटचाल करतंय हे आपण पाहिलं. तर अशाच प्रकारे कितीतरी महिला ज्यात पुढे येत असतात आणि काहीतरी नवीन करत असतात अशाच काही महिलांना सलाम.